नमस्कार साहेब, काय भेट आज विशेष काय होता? काय रे सीएम साहेबांची भेट घेतली, काय विशेष? सर एअरपोर्टला चाललो होतो, निवडणूक संपली, जाताना भेटून जाऊ. कसं गोवा चांगला आहे, काय चित्र आहे सिंधुदुर्गात? सिंधुदुर्ग गोवा चांगलं चित्र आहे. आमच्या सगळ्या जागा येणार. आणि ओव्हरऑल देशात 400 देशात आमच्या म्हणजे देशात तर 400 पार आमच्या PM साहेबांनी घोषणा केली आहे. महाराष्ट्रात आमचे 40-45 येतील. गोव्याच्या दोन्ही येतील. दोन्ही येतील. चांगले झालंय मतदान. आणि काय विशेष होतं सर? काय बोलणार काय गप्पा मारल्या आम्ही. आता काय विशेष, निवडणूक संपली. सिंधुदुर्गाशी रिलेटेड एक वाळूचा विषय आहे. काय वाळूचा एक विषय आहे काय बोला ना. की वाळू सिंधुदुर्गात इकडे येण्याचा एक विषय काहीतरी एक पेंडिंग होता मागे, त्याच्यावर काय चर्चा झाली? माहित नाही, काय नाही चर्चा. MLA पण आला होता. वाळू बिळू कसलीच चर्चा नाही, काय नाही. प्लीज थँक्यू.